उर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, काही पदार्थांची लज्जत आहे ना, वर्षातल्या काही ठराविक वेळीच आपल्याला घेता येते. त्याचं कारण असं आहे, त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स हे वर्षातल्या काही ठराविक वेळेलाच अवेलेबल असतात किंवा उपलब्ध असतात. अर्थात त्यासाठी आपण पळवाटा शोधून काढलेले आहेतच, परंतु अशीच एक मस्त रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि ती आहे ओल्या काजूंची भाजी. येस, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये खास करून आपल्याला हे ओले काजू बाजारात मिळतात, तेव्हा याची भाजी एकदा तरी करून बघायलाच हवी. चला तर मग साधारण 4 जणांना पुरेल इतकी ओल्या काजूची भाजी करण्याचं आपण साहित्य पाहूया. मी इथे घेते 200 ग्रॅम ओले काजू. तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे दिसतात. आणि ह्या ओल्या काजूंवरती ही जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यासाठी मी हे काजू आता थोड्या गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं भिजत ठेवणार आहे. त्यानंतर ह्या साली ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक निघून येतील. तोपर्यंत आपण इतर साहित्य पाहूया. या ओल्या काजूची भाजी करण्यासाठी आपण ताजं वाटण करणार आहोत आणि त्यासाठी मी इथे घेतले 10-12 सुके काजू. हे काजू आपण तुपावर छान परतून घेणार आहोत आणि आपल्या वाटणामध्ये घालणार आहोत. त्यामुळे आपल्या भाजीला खूपच छान अशी खमंग चव येईल. त्याचबरोबर आपण इथे घेणार आहोत 2 मध्यम आकाराचे कांदे कापून, 2 टोमॅटो जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही पूर्णपणे हे अवॉइड करू शकता. अर्धी वाटी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे खोवलेलं, 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. हे सगळं आपण छान भाजून ह्याचं वाटण करून घेणार आहोत. आपल्याला खडे मसाले सुद्धा लागणार आहेत आणि त्यासाठी आपण इथे घेणार आहोत 1 चक्रीफूल, 2-3 तेजपत्ता, 1 इंच दालचिनी, 1 चमचा जिरं, 1 मोठी वेलची आणि 3 हिरवे वेलदोडे. आता मसाले पाहूया. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हिंग, 1 चमचा हळद, 2 चमचे कश्मीरी लाल तिखट पावडर छान लाल रंग येण्यासाठी, 1 चमचा तुमचा कुठलाही घरातला लाल मिरची मसाला किंवा तिखट, 1 चमचा धणेपूड आणि 1 चमचा कुठलाही चांगल्या ब्रँडचा गरम मसाला. त्याचबरोबर गार्निशिंग करता आपण वापरणार आहोत थोडीशी ताजी चिरलेली कोथिंबीर. आणि आपल्याला लागणार आहे 1 चमचा साजूक तूप आणि 3 ते 4 चमचे कुकिंग ऑइल किंवा तेल. चला तर मग आधी आपण आपले जे सुके काजू आहेत त्यांना छान तुपावरती परतून घेऊया. त्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन ठेवलेलं आहे गॅसवर लो फ्लेमवर आणि 1-1.5 चमचा मी तूप घेतलेलं आहे आणि त्यात मी आता हे सुके काजू जे आहेत ते छान असे गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत मस्त परतून घेणार आहे. त्यानंतर आपण आता याच पॅनमध्ये आपले खडे मसाले घालणार आहोत आणि 1-2 मिनिटांसाठी त्यांना देखील छान परतून घेणार आहोत. खड्या मसाल्यांचा छान खमंग घमघमाट सुटला की त्यात आपण आपला कापलेला कांदा घालूया आणि मस्त हलका ब्राऊन रंगाचा होईपर्यंत त्याला छान असं परतून घेऊया. थोडंसं मीठ टाका अर्धा चमचा, त्यामुळे हा कांदा जो आहे तो लवकर शिजेल, सॉफ्ट होईल. खडे मसाले तुम्ही वाटणाच्या साहित्यात न घालता जर भाजीला फोडणी देताना त्यात घातलेत तरी देखील चालेल. हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटातच कांदा मस्त मऊ होईल, लालसर होईल. मग आपण यात घालूया आपलं ओलं खोवलेलं खोबरं. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता, भाजी तितकीच टेस्टी होते. आलं आणि लसूण देखील घालून घेऊया आणि छान याला 2 मिनिटं परतूया. आणि आता यात आपण घालूया बारीक चिरलेला आपला टोमॅटो. जसं मी मगाशी म्हटलं, तुम्ही टोमॅटो पूर्णपणे टाळू देखील शकता तुम्हाला जर आवडत नसेल तर. आंबटपणा येण्यासाठी आपण आपल्या या भाजीमध्ये नंतर कोकम देखील घालू शकतो. आता हे सगळं छान असं 2 ते 3 मिनिटांसाठी परतून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो देखील शिजला आहे चांगला. आता यात आपले मगाशी परतलेले काजूगर घालूया आणि हे सगळं थंड होऊ देऊया. चला तर पाहूया आपले गरम पाण्यात घातलेले ओले काजू आता कसे झालेत. तुम्ही पाहू शकता काजूंची साल अशी छान निघून येते मस्त, अगदी सहज. माझे हात देखील खराब होत नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण आपले सगळे ओले काजू साल काढून घेऊया. हे ओले काजू तुम्ही जर चिकन किंवा मटणामध्ये देखील टाकलेत तर खूपच अप्रतिम चव येते. आता आपलं
ताज्या मसाल्याचं साहित्य देखील थंड झालेलं आहे. तर आपण आता मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. मस्त स्मूथ अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. साधारण 1 वाटी पाणी पुरेसं आहे हे वाटण वाटून घेण्यासाठी. तुमच्याकडे जर घरीच हे वाटण तयार असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. तुमची भाजी लवकर होईल. तुम्ही पाहू शकता आपलं ताजं वाटण छान असं तयार झालेलं आहे. बस आता शेवटची स्टेप आपल्या भाजीला फोडणी देण्याची. त्यासाठी मी इथे नॉनस्टिक कढई ठेवली आहे आणि त्यात 3 ते 4 चमचे आपण कुकिंग ऑइल घेऊया, तेल घेऊया. तुमचं जे नेहमीचं वापरतं तेल आहे ते तुम्ही घेऊ शकता. तेल गरम झालं की यात आपण अर्धा चमचा जिरं घालूया आणि हिंग घालूया. जिरं तडतडलं की तुम्ही यात आपलं आत्ता जे आपण ताजं वाटण करून घेतलेलं ते घाला आणि मस्त एकदा सगळं मिसळून घ्या. आता आपले बाकीचे जे मसाले आहेत, हळद, काश्मीरी लाल तिखट पावडर, तिखट मसाला, हे सगळं घाला. पुन्हा एकदा सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. काश्मीरी लाल तिखट तुम्ही थोडंसं वाढवू देखील शकता जर तुम्हाला भाजीला लालसर रंग हवा असेल तर. आणि शेवटी आपण यात आपलं धणेपूड आणि गरम मसाला घालतोय आणि सगळं छान आपण हे मस्त एकजीव करून घेऊया. आणि झाकण ठेवून आपल्याला हे साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी याला आपल्याला मंद आचेवरच शिजू द्यायचे. 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही आपली ही जी करी आहे ते छान असं त्याला उकळ्या फुटलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घाला आणि आता यात आपले ओले काजू आपण घालूया. परत एकदा सगळं छान मिक्स करून घेऊया, ढवळूया. ओल्या काजूंऐवजी जर तुम्हाला कधीही वर्षातून काजूची भाजी खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही सुके काजू साधारण अर्धा 1 तास गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि त्याची अशाच पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता. आपण 1 वाटी गरम पाणी यात घातलेलं आहे, त्यामुळे आपले जे काजू वगैरे आहेत ते लवकर शिजतील, मसाला त्यात छान लवकर मुरेल. थोडीशी कोथिंबीर घाला आणि मग झाकण ठेवून आपल्याला याला मंद आचेवर 5 मिनिटं छान शिजू द्यायचे. 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपली ओल्या काजूंची भाजी मस्त तयार झालेली आहे. थपथपीत अशी छान ग्रेव्ही देखील तुम्ही पाहू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी किंवा किती तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवे ते ठरवू शकता. आणि आता मस्तपैकी आपण सर्व करूया गरमागरम ओल्या काजूची भाजी. तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागते. वाढण्यापूर्वी ताज्या कोथिंबीरीने सर्व करायला विसरू नका. आहे ना एकदम इंटरेस्टिंग मस्त रेसिपी. नक्की ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली होती. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला आणखीन अशाच मजेदार इंटरेस्टिंग रेसिपीज घेऊन. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि गात राहा. खाता रहे मेरा दिल. या भाजीसाठी जर तुम्ही तुमचा घरातलं तयार वाटण वापरणार असाल, ओल्या खोबऱ्याचं किंवा सुक्या खोबऱ्याचं, तर सुके काजू तुपावर परतल्यानंतर थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून घ्या आणि मग ते तुमच्या ग्रेव्हीमध्ये घाला. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. थँक्यू.